मूनलाईट मल्टीकुझिन फॅमिली रेस्टॉरंट अँड बार शुभारंभ सोहळा शुक्रवार दिनांक 3 फेब्रुवारी 2023 रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता. ठिकाण 3रा माळा मानेजी क्रिएशन सरकारी हॉस्पिटल समोर आदर्श पार्क कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग. निमंत्रक सौ साक्षी प्रदीप माने श्री प्रदीप गजानन माने. मानेजी क्रिएशन यांच्या मूनलाईट या नव्या मल्टीकुझिन फॅमिली रेस्टॉरंट अँड बारचा आज शुक्रवारी शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रदीप माने यांच्या सासू सौ सुषमा पालव व सासरे श्री गणेश सीताराम पालव यांच्या हस्ते हा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रदीप माने, साक्षी प्रदीप माने, राजेश माने, मिलन माने, महिमा पलाशा, यशराज माने, शिवराम पंत पालव, संदीप माने, डॉक्टर आकेरकर, बबन परब, सुनील धुरी, संजय बांदेकर, सचिन कांबळी, अमित सामंत, विशाल देसाई आदी उपस्थित होते. खरं तर कुडाळ आता विविध दृष्टीने विकसित होत आहे. त्यामुळे साहजिकच कुडाळ शहरात पर्यटकांची राहण्याची उत्तम सोय, उत्तम मालवणी पदार्थांबरोबरच विविध प्रकारच्या खाण्यापिण्याची शाही व्यवस्था, सर्व सुखसोयींनी युक्त अशी निवास व्यवस्था व्हावी या दृष्टीनं प्रदीप माने या दाम्पत्यानं कुडाळ शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी मानेजी क्रिएशन या नावाचं बिझनेस संकुल उभारून यामध्ये लाईमलाईट नावाचं अत्याधुनिक सुखसोयींनी युक्त असं फॅमिली रेस्टॉरंट सुरू केलं आहे. पार्किंगची प्रशस्त व्यवस्था असलेल्या मनोवेदक मनमोहक आंतररचना असलेल्या लाईमलाईट फॅमिली रेस्टॉरंटमध्ये प्रवेश केल्यावर अंतर्गत सजावटीनं मन तृप्त होतं. पर्यटकांच्या गाड्यांसाठी प्रशस्त पार्किंग व्यवस्था असलेल्या या हॉटेलमधील पदार्थही तेवढेच दर्जेदार आणि लज्जतदार आहेत. अनुभवी कुकच्या कलात्मक, रसपूर्ण आणि चविष्ट पाककृती म्हणजेच पंजाबी डिशेस, चायनीज, तंदूर, कोल्हापुरी, मालवणी डिशेस ही खासियत असलेले ओपन टेरेसची सोय असलेले आणि 100 सिटिंग रेस्टॉरंट कुडाळ शहराची धडकनच जणू. बँक्वेट हॉल आणि हो, कुडाळ शहरात प्रथमच सर्व प्रकारच्या शाही मंगल सोहळ्यासाठी सिटी हार्ट नावाचा बँक्वेट हॉलही मुंबईच्या धर्तीवर आपले आगळे वेगळेपण जपून आहे. मी प्रदीप गजानन माने. आज ह्या माझ्या मानेजी क्रिएशन बिल्डिंगमध्ये एक लाईमलाईट या नावाने मी लॉजिंग सुरू केले. गेल्या एप्रिलमध्ये चालू केलं. आज एक नवीन रेस्टॉरंट मी चालू करतो. मूनलाईट या नावाने रेस्टॉरंट चालू करतो. एक आपल्या कुडाळची गरज आणि जे पर्यटक येतात, बाहेरगावाहून पर्यटक येतात, त्या पर्यटकांसाठी खास मालवणी जेवण, कोल्हापूरमध्ये जेवण आणि आपल्या लोकल जी माणसं आहेत त्यांच्यासाठी पंजाबी तंदूर डिशेस असे स्पेशालिटी ठेवलेले एक रेस्टॉरंट, एक चांगलं इंटिरियर केलेलं रेस्टॉरंट मी आज ग्राहकांच्या आणि खवय्यांच्या सेवेत रुजू करतो. आज त्याचा एक छोटी आणि घरगुती कार्यक्रम ओपनिंगचा केलेला आहे. तर मला सर्व आपल्या जनतेने सांगायचं आहे की आपण घेऊन एकदा आमच्या रेस्टॉरंटची टेस्ट करून जावी आणि हा छोटासा आम्ही एक नवीन व्यवसायात पदार्पण केलं आहे. त्या पदार्पणात आम्हाला तुम्ही शुभेच्छा रूपी आशीर्वाद द्यावे ही नम्र विनंती. थँक्यू. लॉजिंग, AC नॉन AC अशा उत्तम रूम्स असलेलं, त्याचबरोबर 16 सुपर डिलक्स दर्जाच्या सोयीनं युक्त असणाऱ्या रूम्स, अशा विविध प्रकारच्या सुखसोयींनी युक्त असलेलं हॉटेलमधले लॉजिंग पर्यटकांना नक्कीच लुभावणार असणार आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.